नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराड आज परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांचे आपल्या लॉ अँड लाईफ चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, काल आपण कृषी विधेयक पाहिलं होतं आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हे विधेयक पास होत असताना राज्यसभेमध्ये गोंधळ झाला आणि या गोंधळासाठी 8 खासदार लोकांना सस्पेंड करण्यात आलं होतं आणि या 8 खासदारांसोबत सगळे विरोधक राज्यसभेच्या बाहेर बसले असताना राज्यसभेमध्ये परत 15 नवीन महत्त्वाच्या विधेयकांना पास करण्यात आलं. मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आपल्याला भारताला संसदेची काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, आपण बिल अशाच पद्धतीने जर पास करत असेल तर आपली संसद कुणाला भाड्याने दिली तरी सुद्धा आपल्याला काही फरक पडणार नाही. ठीक आहे, त्याच्यामागचं कारण हेच होतं. आता हे महत्त्वाचे जे कामगार विधेयक जे आहेत, ठीक आहे, हे जवळपास त्याच्यामध्ये 411 क्लॉजेस आहेत, 13 शेड्यूल आहेत, जवळपास 350 पेजेस हे डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट फक्त 3 तासामध्ये चर्चेनंतर काय करण्यात आलं, पास करण्यात आलं आणि ते सुद्धा विरोधक सगळे चर्चेला नसताना फक्त सत्ताधारी पक्षाने स्वतःसोबतच चर्चा करून या बिलांना काय करण्यात आलं, पास करण्यात आलं. तर आज आपण आता ह्या बिलांबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहेत की म्हणजे हे बिलं जे रिफॉर्म्स आहेत, लेबर रिफॉर्म्स ज्या केलेल्या आहेत, ह्या करण्याची काही गरज होती का, किंवा काय महत्त्वाची गरज होती, याचा कामगारावर काय परिणाम होणार आहे, याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे. ठीक आहे, एकंदरीत त्या बिलामध्ये काय आहे हे एक आपण थोडक्यात ओव्हरव्ह्यू आपण त्याचा काय आहे ते थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अमेंडमेंटची काय गरज होती का, तर गरज होती. ठीक आहे, म्हणजे 2002 पासून या गोष्टी चर्चेमध्ये आहेत. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळापासून 2002 साली आपण एक सेकंड नॅशनल कमिशन फॉर लेबर अपॉइंट केलं होतं आणि त्याने सांगितलं होतं की भारतामध्ये खूप सारे लेबर लॉज झालेले आहेत. ठीक आहे, आता लेबर रिफॉर्म्स जे आहे, लेबर लॉज जे आहे, हा समवर्ती सूचीतला विषय आहे, म्हणजे कॉन्करंट लिस्टमधला. आपल्याकडे संविधानामध्ये सेंट्रल लिस्ट आहे, स्टेट लिस्ट आहे आणि कॉन्करंट लिस्ट आहे. या कॉन्करंट लिस्टच्या विषय असल्यामुळे याच्यावर केंद्र सरकार सुद्धा कायदे बनवू शकतं आणि राज्य सरकार सुद्धा कायदे बनवू शकतं. आता ह्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकार ह्या दोघांनी त्यांची पॉवर बनवण्याचं एवढं सिरियसली घेतलेलं आहे. केंद्राने जवळपास 40 लॉ बनवून टाकले आणि राज्यांचे जवळपास असे 100 लॉज आहेत. म्हणजे भारतामध्ये जर कुणाला काही कंपनी स्थापन करायची असेल किंवा काही बिझनेस वगैरे असं करायचं असेल, एखादी इंडस्ट्री स्थापन करून, तर त्याला ह्या 150 लॉ कायदे अगोदर वाचायला लागतात. ठीक आहे, अशा पद्धतीचं एक रिजिड मेकॅनिझम आपल्या भारतामध्ये होतं. त्यामुळे ह्या सगळ्यांचा एक कोड आणायला पाहिजे असं आपल्याला 2002 साली ते सेकंड लेबर रिफॉर्म कमिशन जे होतं त्याने सांगितलं होतं आणि तेव्हापासून आपण हे असे लॉज करण्याचा प्रयत्न आपण करत होतो. ठीक आहे, 2019 साली आपण हे 4 बिलं आणले. ठीक आहे, म्हणजे केंद्र सरकारचे जे 40 लॉज आहेत त्याच्यातले 29 लॉज आपण 4 कोडमध्ये काय केले, डिवाइड केले आणि 4 कोडमध्ये आपण ते 4 बिलामध्ये आपण स्थापन करून ते म्हणजे पास करण्याचा प्रयत्न केला. एक कोड ऑन वेजेस होता, 2 कोड ऑन वेजेस. त्या कोड ऑन वेजेसमध्ये पेमेंट ऑफ वेजेस ॲक्ट असू द्या 36चा, किंवा मिनिमम वेजेस ॲक्ट असू द्या, किंवा पेमेंट ऑफ बोनस ॲक्ट असू द्या, किंवा इक्वल रिम्युनरेशन ॲक्ट असू द्या, हे सगळे 4 ॲक्ट आपण कोड ऑन वेजेसमध्ये टाकून दिले. त्याच्यानंतर ऑक्युपेशनल सेफ्टी, हेल्थी वर्किंग अँड कंडिशन कोड हा 2019चा आहे. त्याच्यामध्ये फॅक्टरीज ॲक्ट असू द्या, माइन्स ॲक्ट असू द्या, किंवा महत्त्वाचे प्लांटेशन लेबर ॲक्ट असू द्या, असे बरेच कायदे जे आहेत त्याच्यामध्ये आपण म्हणजे इन्व्हॉल्व केले. ठीक आहे, तर हे दुसरा कायदा झाला. त्याच्यानंतर इंडस्ट्रियल रिलेशन कोड आहे, याच्यामध्ये ट्रेड युनियन ॲक्ट असू द्या, किंवा इंडस्ट्रियल एम्प्लॉयमेंट ॲक्ट असू द्या, किंवा इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट असू द्या, अशा 3 कायद्यांचं हे जे आहे इंडस्ट्रियल रिलेशन कोड आपण बनवलं. आणि कोड ऑन सोशल सिक्युरिटी, याच्यामध्ये एम्प्लॉईडचे प्रोव्हिडंट फंड वगैरे, किंवा त्यांना जे कॉम्पोजिशन वगैरे ज्या गोष्टी होत्या, ठीक आहे, किंवा मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट असू द्या आपला महत्त्वाचा आहे 1961चा. ठीक आहे, असे 10-12 कायद्यांचं मिळून आपण एक कोड ऑन सोशल सिक्युरिटी एक बनवला. ठीक आहे, हे असे जे 4 बिलं जे आहेत हे 2019 पासून पार्लमेंटमध्ये होते. पेमेंट ऑन वेजेस जे आहे 2019ला लगेच पास होऊन गेलं, पण राहिलेले 3 जे आहेत हे महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये खूप सारे कायदे आहेत. तर त्याच्यामुळे आपण काय केलं की त्यांना स्टँडिंग कमिटीकडे रेफर केलं, म्हणजे जास्त अभ्यासासाठी. स्टँडिंग कमिटीने त्याच्यावर खूप अभ्यास केला, खूप सारे रिकमेंडेशन दिले. सरकारने ते स्टँडिंग कमिटीचे जे रिकमेंडेशन आणि त्याचे अगोदरचे जे बिल आहेत हे सगळे बाजूला ठेवून दिले आणि नवीन दुसरे 3 बिलं परत ह्याच्यामध्ये बनवले आणि ते 3 बिलं काल ह्याच्यामध्ये फक्त 3 तासाच्या डिस्कशननं पास झाले. ठीक आहे, 411 क्लॉजेस पार्लमेंटच्या लोकांनी वाचले तरी कसे आणि डिस्कस तरी केले तरी कसे. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने जर डिस्कशन करायचं असेल तर काही आवश्यकता नाही राज्यसभेची, हे मी तुम्हाला म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आता हे कामगार विधेयक जे आहे गरजेचं होतं का, तर होतं. ठीक आहे, हे तर तुमच्या लक्षात आलं की एवढे सगळे कायदे ह्याच्यामुळे वर्कर लोकांना लक्षातच येत नव्हतं की त्यांना नेमके काय अधिकार आहेत. एम्प्लॉयरला सुद्धा लक्षात यायचं नाही की त्याला नेमकं काय काय करायचे, आणि वर्कर लोकांना सुद्धा लक्षात यायचं नाही की त्यांचे काय अधिकार आहेत. ठीक आहे, सरकारने आता त्यांना नवीन जे 4 कोड बिलं बनवले आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये वर्कर लोकांना अगोदर लक्षात येत नव्हतं, आता काय अधिकारच ठेवलेले नाहीत. ठीक आहे, अधिकार ठेवलेले नाहीत म्हणजे काय की खूप कमी प्रमाणामध्ये करून टाकले. म्हणजे कसं की आता आपल्या भारत देशामध्ये ज्या म्हणजे कंपन्या ज्या आहेत, ठीक आहे, जवळपास आपल्याकडे म्हणजे 85% जे इंडस्ट्रीज आहेत भारतामधल्या, ठीक आहे, किंवा म्हणजे अशा ज्या हे आहेत म्हणजे असे इंडस्ट्रियल इस्टॅब्लिशमेंट आहेत, ह्याच्यामध्ये 300 पेक्षा कमी कामगार असतात. ठीक आहे, आपण इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट सारखे जे महत्त्वाचे जे कायदे आहेत हे आपण काय केलं की आता अगोदर 100 लोकच असतील समजा,
ठीक आहे. 100 लोकच असतील आणि 100 लोकांना जर तुम्हाला 100 लोकांच्या इंडस्ट्रीमध्ये लोकांना जर तुम्हाला कमी करायचं असेल तर सरकारची परमिशन लागायची नाही. ठीक आहे. पण 100 पेक्षा वर जर तुमच्याकडे कामगार असतील आणि त्याच्यातले जर कामगार तुम्हाला कमी करायचे असतील तर तुम्हाला सरकारच्या परमिशन त्याच्यामध्ये लागत होत्या. ठीक आहे. आता आपण असं केलं की 300 लोक जर असतील समजा तर त्याच्यामधले ते जर कामगार कमी केले तर त्याच्यासाठी कुठलीही परमिशन लागणार नाही. अशा पद्धतीचे आपण त्याच्यामध्ये अमेंडमेंट करून टाकलेले आहेत. आणि असं आहे आपल्याकडे आता फॅक्टरीज ॲक्टमध्ये सुद्धा काय आहे की समजा 10 लोक जर असतील, अगोदरची प्रोव्हिजन अशी होती की समजा 10 लोक जर इलेक्ट्रिक मशीनवर जर काम करत असतील म्हणजे इलेक्ट्रिक पॉवरच्या ह्याने किंवा 20 लोक विदाऊट इलेक्ट्रिकचं काम करत असतील तर आपण त्याला फॅक्टरी म्हणायचो. आता ते आपण 20 आणि 40वर नेऊन ठेवलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ऑलरेडी भारतामध्ये 10 म्हणजे लोकांच्या ह्याच्याने काम करणाऱ्या इंडस्ट्रीज खूप आहेत. ठीक आहे. म्हणजे 47% इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या फक्त 10 पेक्षा कमी लोकांवर काम करतात. ठीक आहे. हे एवढ्या सगळ्या लोकांना तुम्ही फॅक्टरीच्या डेफिनेशनमधूनच काढून टाकलं. मग आता फॅक्टरीज ॲक्टमध्ये जे भेटणारे अधिकार आहेत हे त्यांना भेटणार आहेत का? ऑब्व्हियसली भेटणार नाही आहेत. ठीक आहे. म्हणजे कामगार लोकांना अगोदर त्यांचे अधिकार कळत नव्हते कारण खूप सारे लॉज होते. आता तुम्ही काय केलं की हे त्यांना कळण्यासाठी म्हणून तुम्ही 4 कोड बनवले. ठीक आहे. पण तुमच्या 4 कोडमध्ये त्या कामगार लोकांचे अधिकारच तुम्ही ठेवलेले आहे. ठीक आहे. म्हणजे खालच्या इंडस्ट्रीला वगैरे तुम्ही अधिकार देण्यासाठी वगैरे तुम्ही काय केलं की ते कमी करून टाकलं. ठीक आहे. आता ते मागची जी प्रोव्हिजन जी तुम्ही तुम्हाला सांगितली की 100 लोक 300 लोक जरी असतील एखाद्या इंडस्ट्रीमध्ये त्यांना कमी करण्यासाठी कुठल्याही सरकारची परमिशन वगैरे लागत नाही. ठीक आहे. तर आता हे आपण सरकार कारण याच्यासाठी हे देत आहे की आता म्हणजे कंपन्या काय करतायत मग आता कंपन्या 100 जर असतील समजा 100 कामगार जर असतील तर त्याच्यापेक्षा जास्त कामगार घ्यायचेच नाहीत. ठीक आहे. का तर त्याच्यापेक्षा जास्त 101 जरी घेतले समजा ठीक आहे 101 जरी घेतले तरी काय लागेल किंवा 100 जरी घेतले तरी 99च घेणार ते 100 जरी घेतले तरी त्यांना सरकारच्या परमिशन वगैरे खूप साऱ्या गोष्टी लागणार. मग अशा वेळेस रोजगार निर्मिती होत नव्हती असं सरकारचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे. हे एक प्रमाणे खरं सुद्धा आहे. कारण आपण रेंट ॲग्रीमेंट वगैरे आपण करताना आपण काय करतो की 11 महिन्यापेक्षा म्हणजे 11 महिन्याचंच भरतो. 1 वर्षाच्या वरचं असेल तर ते रजिस्टर करायला लागेल, स्टॅम्प ड्युटी लागेल, बऱ्याच गोष्टी लागतील म्हणून आपण ते 11 महिन्याच करतो. कंपन्या सुद्धा तसंच करत होत्या. ठीक आहे. म्हणजे दुसरी इस्टॅब्लिशमेंट स्थापन करायची पण ह्या इस्टॅब्लिशमध्ये 99च कामगार ठेवायचे तर एक रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे. ठीक आहे. ज्यांना जेवढे कामगार घ्यायचे तेवढे घ्या, कमी करायचे तर कमी करा. अशा पद्धतीने आपण त्याच्यासाठी अमेंडमेंट हे केलेले आहेत. याचे फायदे सुद्धा आहेत. फायदे हे आहेत की खरंच रोजगार निर्मिती याच्यामध्ये होऊ शकते. पण तोटे सुद्धा हे आहेत की जे कामगार आहेत त्यांना सुद्धा एक म्हणजे जॉब सिक्युरिटीच्या कसलीच जॉब सिक्युरिटी राहणार नाही. त्यांना कधी कमी केलं जाऊ शकतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की म्हणजे जॉब सिक्युरिटी जर नसेल तर म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं अर्ध आयुष्य त्याच्या विचार करण्यामध्येच निघून जातं. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये अजून एक नवीन प्रोव्हिजन आणले आहेत म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जे आहे. ठीक आहे. अगोदर कसं होतं की कॉन्ट्रॅक्टवर जर एखाद्याला समजा असं काही दिवसासाठी जरी अपॉइंट केलं असेल ठीक आहे जोपर्यंत त्याची गरज आहे त्या कंपनीमध्ये त्या माणसाची तर त्याला कमी करता येणार नाही. आणि कमी करायचं असेल तर तुम्हाला कारण द्यायला लागेल की आम्हाला अशा एम्प्लॉईजची गरज नाही म्हणून आम्ही कमी करतो. ठीक आहे. आणि जो शेवटी आला त्याला बाहेर काढलं जायचं. आता तुम्ही सरळ लोकांना कॉन्ट्रॅक्टवर अपॉइंट करू शकता. म्हणजे जे टीचिंग प्रोफेशनमध्ये वगैरे ज्या कॉन्ट्रॅक्टवर जे अपॉइंटमेंट होतात ते आता इंडस्ट्रीमध्ये सुद्धा होतील. ठीक आहे. आणि यांना कॉन्ट्रॅक्टवर जर तुम्ही अपॉइंट केलं तर यांना तुम्ही काढताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कारण द्यायची गरज नाही आहे. ठीक आहे. तर एक असंच म्हणजे ह्याच्यातसुद्धा एक सोशल सिक्युरिटी किंवा जॉब सिक्युरिटी जे आहे या लोकांना याच्यामध्ये राहिलेलं नाही. कारण जे लोक कॉन्ट्रॅक्टवर काम करतात या लोकांचं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये शोषण करून घेता येतं. यांना फुल पेमेंट वगैरे द्यायची गरज नाही. कमी पेमेंटवर सुद्धा त्यांना ठेवलं जाऊ शकतं. ठीक आहे. आणि हे लोक काही कंप्लेंट सुद्धा करत नाहीत. ठीक आहे. कॉन्ट्रॅक्ट असलेल्या लोकांना कधी कॉन्ट्रॅक्ट संपणार असतं पुढले हे नसणं असतं ह्या लोकांकडनं तुमच्याकडे काही कंप्लेंट सुद्धा येत नाहीत. तर अशा पद्धतीने एक म्हणजे कामगार लोकांचं ह्याच्यामध्ये सुद्धा काय होऊ शकतं एक प्रकारे म्हणजे जास्त प्रकारे शोषण होऊ शकतं. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचं जे म्हणजे ह्याच्यामध्ये सुधारणा झाल्या त्या ट्रेड युनियनच्या ह्याच्यामध्ये अगोदर काय होतं की ट्रेड युनियन वगैरे लोक स्थापन करू शकत होते. एका कंपनीमध्ये जास्त ट्रेड युनियन सुद्धा असू शकत होते. म्हणजे बऱ्याच लोकांचे विचार मिळत नाहीत. 1-2 ट्रेड युनियन तर एम्प्लॉयर स्वतः स्थापन करतो. ठीक आहे. म्हणजे बाकीच्या ट्रेड युनियनना दाबण्यासाठी 1-2 ट्रेड युनियन एम्प्लॉयर स्वतः स्थापन करत असतो. तर आता त्या ट्रेड युनियनला रिकग्निशन करण्याची एक प्रोव्हिजन आलेली आहे. म्हणजे ट्रेड युनियनला तुम्ही रिकग्नाइज करणार आणि जी ट्रेड युनियनला रिकग्नाइज केलेलं आहे तिलाच ते म्हणजे संप वगैरे करण्याचे अधिकार असणार. ट्रेड युनियन आता संपावर सुद्धा सरळ जाऊ शकत नाहीत. त्यांना अगोदर 14 दिवसाची नोटीस द्यायची एम्प्लॉयरला की आम्ही असं ह्याच्यावर जाणार आहे संपावर जाणार आहे. आता एम्प्लॉय काढण्यासाठी तर काही गरजच नाही आहे. ठीक आहे. कधीही तो हायर करू शकतो, कधीही फायर करू शकतो. ठीक आहे. जे लोकांनी 14 दिवसाची नोटीस दिली की बाबा आम्ही संपावर जाणार आहेत त्यांना 14 दिवसामध्ये काढून टाकलं जाऊ शकतं. ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अगोदर काय होतं की डिस्ट्रिक्ट लेवलला एक कोर्ट असायचं लेबरचं वगैरे हे म्हणजे तिथे तुम्ही तुमचे भांडणं वगैरे घेऊन जायचं होता. आता ते स्टेट लेवलला एक ट्रिब्युनल आपण स्थापन केलं आहे. ठीक आहे. डिस्ट्रिक्ट लेवलच्या कोर्टाला वगैरे सुद्धा तसे अधिकार नाहीत. स्टेट लेवलला तुम्ही काय असणार फक्त ट्रिब्युनल असणार आणि या ट्रिब्युनलमध्ये कामगार लोकांनी भांडणं घेऊन जायचे. आता मला सांगा समजा एखादा स्टेट लेवलला म्हणजे आपलं महाराष्ट्राचं मुंबईला असेल.
ठीक आहे. आता औरंगाबादचे एम्प्लॉई वगैरे हे रोज काम केलं तरच पैसे भेटतात. हे लोक मुंबईला जाऊन त्यांच्या ते एम्प्लॉयर जो स्ट्रॉंगर आहे त्याच्या विरोधात भांडण खेळत बसणार आहेत का? शक्यच नाही आहे. ठीक आहे. म्हणजे जेवढा तुम्ही कामगार लोकांचा आवाज दाबू शकता ते दाबण्याचा सगळा प्रयत्न या बिलामध्ये केलेला आहे, 3 कायद्यामध्ये केलेला आहे. ठीक आहे. अर्थव्यवस्थेचा विकास व्हायला पाहिजे, सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत. ठीक आहे. आपण त्या गोष्टी करत नाही आहेत. ठीक आहे. तिथे आपण रिकामे डोके लावतोय, नको त्या गोष्टी केल्या जात आहेत. आणि जिथे सोशल सिक्युरिटी शेवटी महत्त्वाचीच आहे. चायनाचा आज खूप विकास झालेला आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी मान्य आहेत की चायनामध्ये कंपन्याचा वगैरे सगळ्या गोष्टीचा विकास झाला आहे. तिथे लेबर लॉ नावाचा कन्सेप्टच नाही. ठीक आहे. म्हणजे बऱ्या प्रमाणे चायनामध्ये लेबर लॉ हा कन्सेप्टच नाही आहे. जसं कंपनीला जसं वापरायचे याला तसं वापरले जाऊ शकतात. म्हणजे हे म्हणजे कर्मचारी आता कोरोनासारख्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये लोकांचे जॉब अगोदर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. ठीक आहे. लोक अगोदरच मानसिक परिस्थितीमध्ये त्यांचे खालवलेले आहेत, लोकांचे सुसाईड वाढत आहेत. अशा केसमध्ये सरकारने काहीतरी त्यांना त्यांच्या जॉबला सिक्युरिटी देण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. ठीक आहे. एम्प्लॉय प्रोव्हिडंट फंडमधून सुद्धा बऱ्याच म्हणजे जवळपास आता 70% जे एम्प्लॉईज आहेत हे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंडसाठी आता त्याच्यामध्ये त्यांना लागूच असणार नाही. ठीक आहे. म्हणजे कमी इस्टॅब्लिशमेंटवाले हे सुद्धा त्याच्यामधून सुद्धा आपण त्यांना काढून टाकलेलं आहे. शेवटी कॉम्पन्सेशन हे म्हणजे एम्प्लॉईज लोकांना त्यांना काही नुकसान झालं तर त्यांना कॉम्पन्सेशन असू द्या किंवा अजून काही सेफ्टी मेजर्स असू द्या, त्यांना काही सेफ्टी किट्स वगैरे असू द्या. हे फॅक्टरीज ॲक्टमध्ये जे सगळे तुम्हाला अधिकार भेटलेले आहेत हे सगळे अधिकार जे आहेत आता हे 40च्या वरच्या समजा हे म्हणजे जे इलेक्ट्रिक पॉवर जो वापरला जात नसेल तर 40पेक्षा वरची गोष्ट आपण काय म्हणणार फॅक्टरी म्हणणार, त्याच्या खालची आपण फॅक्टरी म्हणणार नाही. म्हणजे आता ते डाटा तुम्हाला इथे साईडला स्क्रीनवर दिसत असेल. जवळपास 47% लोक जे आहेत, 47% जे आपल्या कंपन्या आहेत ह्याच्यामध्ये 40च्या खाली म्हणजे 10च्या खाली एम्प्लॉईज आहेत. 40 तर गोष्ट खूप पुढे गेली. म्हणजे 47% कंपन्यामधल्या लोकांना तुम्हाला हेच भेटणार नाही. ठीक आहे. म्हणजे हे महत्त्वाचे अधिकार जे लेबर लॉजमध्ये भेटत होते ते अधिकारच तुम्हाला भेटणार नाहीत. ठीक आहे. अशा पद्धतीने हे लेबर कोड बनवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची वाईट गोष्ट जर कोणती असेल याच्यामध्ये तर कुठल्याही कामगार संघटनांना विचारात घेतलं नाही. ठीक आहे. कुणालाही काहीही न विचारता फक्त एकाधिकारशाही वापरून असे कायदे बनवलेले आहेत. ठीक आहे. आज एवढं सगळं आंदोलन केलं आहे म्हणजे सध्याच्याला सरकारचं असं झालेलं आहे की त्याला भीतीच नाही आहे की मला काहीतरी नुकसान होऊ शकतं. ठीक आहे. म्हणजे पुढल्या इलेक्शनमध्ये काहीतरी नुकसान होऊ शकतं किंवा लोक मला काहीतरी जाब विचारतील किंवा मीडिया मला काहीतरी जाब विचारेल, अशा प्रकारची कुठलीही भीती सरकारला आज राहिलेली नाही. ठीक आहे. म्हणजे एकाधिकारशाही मी असेच कायदे पास करणार, तुम्ही काय करायचे ते करा, अशा पद्धतीचा प्रश्न सरकारकडनं आपलं म्हणजे सगळ्या लोकांना विचारला जातो. शेतकऱ्यांच्या बाबतीत काल तसंच झालं. मी तुम्हाला सांगितलं की कुठल्याही पद्धतीचं म्हणजे काही विचार न करता दयामाने दाखवता त्यांनी कायदे पास केले. आणि आज कामगारांचं सुद्धा तसं झालं नाही. कुठल्याही कामगार संघटनेला आज म्हणजे भारतीय जनता पार्टी पॉवरमध्ये आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो भारतीय मजदूर संघ आहे यांनी सुद्धा सांगितलं की हे कायदे खूप म्हणजे जाचकाचे आहेत. ठीक आहे. म्हणजे त्यांच्या बेसिक संघटनेनं सुद्धा ह्याला काय केलेला आहे, विरोध दाखवलेला आहे. पण तरीसुद्धा असे कायदे पास झालेले आहेत. आणि कशासाठी तर अर्थव्यवस्थेला चालना भेटण्यासाठी किंवा अजून अशा गोष्टी होण्यासाठी. तर आता तेवढं ते तरी होईल का नाही म्हणजे तो पुढचा प्रश्न राहिला. पण अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये बऱ्याच प्रोव्हिजन आहेत. ठीक आहे. मी सांगितलं की 411 क्लॉजेस आहेत. या 411 क्लॉजेसमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट दिसेल. म्हणजे जे सगळे अगोदर जे 23 म्हणजे 29 कायदे होते, 29 कायद्याचे आपण 4 कायदे बनवले. पण हे 4 कायदे बनवताना 29 कायद्यामधले जे काही खूप महत्त्वाचे अधिकार जे आहेत हे आपण एक काय केलेले काढून टाकलेले आहेत. ठीक आहे. ह्या 29 कायद्यांचा एखादा कायदा होणं आवश्यक होतं. पण हे 29 कायद्यांचा एक कायदा करताना जे काही महत्त्वाचे अधिकार जे लोकांना दिलेले आहेत, ज्याच्यासाठी हे कायदे बनवलेले आहेत. ठीक आहे. हे कायदे कशासाठी बनवलेले आहेत म्हणजे लेबर लॉजमध्ये 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात. लेबर लॉज फ्रेम करताना 2 गोष्टींचा विचार करायला लागतो. पहिलं तर काय की अर्थव्यवस्थेला चालना सुद्धा भेटली पाहिजे आणि दुसरं तर काय की लेबर लोकांचे म्हणजे वर्कर लोकांचे अधिकार सुद्धा प्रोटेक्ट झाले पाहिजेत. एक सामाजिक सुरक्षा जी आहे ती सुद्धा त्यांना भेटली पाहिजे. मी तुम्हाला काल सांगत होतो की आपल्याला लोकशाहीला आपल्या म्हणजे बिचारी लोकशाही असं टायटल टाकलं होतं मी कृषी विधेयकाला. म्हणजे आपल्या संविधानामध्ये जे आपले विथ द पीपल ऑफ इंडिया हॅव्हिंग सोलेमली रिझॉल्व टू कॉन्स्टिट्यूट इंडिया इनटू सोव्हरीन सोशलिस्ट सेक्युलर डेमोक्रॅटिक रिपब्लिक. ठीक आहे. हे जे शब्द आहेत सेक्युलरिझमचे वाट आपण अगोदरच लावलेली आहे. ठीक आहे. आपण जनतेनेच लावलेली आहे. मायनॉरिटीवर जे काही अत्याचार होतात, जे काही म्हणजे मॉब लिंचिंगच्या ज्या घटना वगैरे ज्या होतात, ठीक आहे, ह्याच्यामध्ये सेक्युलरिझमचा बोजा आपणच वाजवलेला आहे. सरकारने डेमोक्रेसीचा सुद्धा वाजवलं. ठीक आहे. कशा पद्धतीने वाजवलं ते सांगितलं. आणि अशा पद्धतीने समाजवाद जे आहे, समाजवाद आहे भारताचा समाजवाद कसा आहे. ठीक आहे. म्हणजे प्रिएम्बलचा मी एक संविधान कीर्तनमध्ये व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी. समाजवाद म्हणजे ह्या वर्कर लोकांचे अधिकार जे आहेत म्हणजे पॉवर्टी दूर करणं किंवा हे करणं, त्यांना एक सामाजिक सुरक्षा देणं, ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार करायला पाहिजे. तो समाजवाद शब्दाला सुद्धा आता काही अर्थ राहिलेला नाही. ठीक आहे. मी तर म्हणतो की सरकार एवढे अमेंडमेंट फास्ट करत आहे तर भारतीय संविधानाचं जे प्रिएम्बल आहे ह्याच्यामध्ये सुद्धा एक अमेंडमेंट व्हायला पाहिजे. आणि हे लोकशाही आणि समाजवाद शब्द जे आहेत किंवा हे सेक्युलरिझम शब्द जे आहे हे शब्द परत एकदा काढून टाकायला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे अमेंडमेंट एवढी जर सोपी आहे तर या गोष्टी सुद्धा सरकारने असे जर कायदे पास करायचे असतील तर हे सुद्धा त्याच्यामध्ये करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा
आणि ह्या चॅनलला लाईकसुद्धा करा.